So let's start with 5 mistakes you should not do if you're getting engaged. हॅलो एव्हरीवन. सो हा व्हिडिओ मी खास त्या मुलींसाठी बनवते आहे ज्यांची आता एंगेजमेंट आहे नेक्स्ट 2 मंथ्स 3 मंथ्स ऑर नेक्स्ट इयर. बिकॉज माझी आता नुकतीच एंगेजमेंट झाली आणि त्यामधून मी ज्या काही गोष्टी शिकले, ज्या काही चुका मी केल्या त्या मी तुम्हाला सांगणार आहेत आणि तुम्ही त्या चुका करू नये आणि तुमचा स्पेशल डे स्पॉईल करू नये असं मला वाटतं. लेट्स स्टार्ट. मी सगळं पॉईंट टू पॉईंट लिहून आणलं आहे. सो लेट्स स्टार्ट विथ 5 मिस्टेक्स यू शुड नॉट डू इफ यू आर गेटिंग एंगेज्ड. सो फर्स्ट वन इज व्हेन्यू. आता व्हेन्यू जो आमचा होता तो छान होता, तो माझ्या घराजवळच होता, खूप घाईने झाल्या गोष्टी. सो व्हेन्यू आम्हाला जो भेटला तो आम्ही घेतला, बट छान होता तो. प्रॉब्लेम असा झाला की जेव्हा एंगेजमेंट डे होता तेव्हा एक AC पूर्णपणे बंद होता, कंप्लीट बंद होता आणि याबद्दल आम्हाला सांगितलं गेलेलं नव्हतं. आम्ही जाऊन मॅनेजरशी बोललो आणि ते म्हणाले तुम्ही यायच्या आधीच तो AC बंद झालेला. त्यांनी आम्हाला सांगितलं सुद्धा नव्हतं. मला तुम्हाला हेच बोलायचं आहे की जरी तुम्ही व्हेन्यू बुक केला आहे तो किती छान असेल, सगळं छान असेल, तरी आदल्या दिवशी जाऊन सगळ्या गोष्टी तुम्ही चेक करा. बीट डेकोरेशन, बीट एनिथिंग. डेकोरेशन पण जे मी सांगितलं होतं आणि जेव्हा माझा भाऊ तिथे बघायला गेला दॅट वॉज कम्प्लिटली डिफरंट. जे फ्लावर्स होते ते खूप असे त्यांना धूळ लागलेली आणि इट वॉज कम्प्लिटली डिफरंट फ्रॉम द पिक्चर. सो मला हेच वाटतं की तुम्ही जे डेकोरेशन सांगितलं आहे तुम्ही त्यांना जाऊन सांगावं की ह्याच्या आधी हे डेकोरेशन बाबा कोणी चूज केलेलं का, किंवा माझ्या एंगेजमेंटच्या आधी कुणाची एंगेजमेंट आहे का विथ द सेम डेकोरेशन, मला ते पाहायचं आहे. तर मला असं वाटतं या गोष्टी तुम्ही व्हेन्यूच्या वेळेला चेक कराव्या. द सेकंड मिस्टेक आय टेल यू विच आय डिड वॉज इज ब्लाऊज. आता वेन इट कम्स टू ब्लाऊज मला ते परफेक्ट लागतं आणि माझी जी डिझायनर होती तीसुद्धा मी फिक्स केलेली की मला हिच्याकडूनच ब्लाऊज शिवायचा आहे. बट त्यानंतर आय डोंट नो शी वॉज नॉट अवेलेबल ॲट दॅट टाईम आणि मी एक दुसरी जी डिझायनर आहे जी कम्प्लिटली न्यू आहे तिच्याकडे जाऊन ब्लाऊज स्टिच केला आणि तिने माझ्या ब्लाऊजची वाट लावली. सो वेन इट कम्स टू ब्लाऊज आपल्याला इथे क्रीजेस नको हवे असतात. दॅट इज माय फर्स्ट पॉईंट वेन इट कम्स टू ब्लाऊज. पण तसंच झालं आणि इथे तुम्हाला एक पिक्चर दिसेल आणि तो ब्लाऊज गंडला आणि माझा मूड ऑफ होता तेव्हा, कारण तो आपला स्पेशल डे असतो, आपल्याला सगळं परफेक्ट लागतं. बट माझी एक चुकी झाली की मी असं ठरवलेलं की ब्लाऊज आता आपण बारीक आणि जाड होत असतो म्हणून मी 1 मंथ आधी जी माझी डिझायनर आहे मी विचार केलेला की तिच्याकडेच ब्लाऊज देईन. सो सगळं छान होईल, कारण तिने आधी माझे खूप छान छान ब्लाऊज स्टिच केलेले. पण शी वॉज नॉट अवेलेबल आणि मला मग दुसरीकडे जावं लागलं आणि तिच्याकडे ज्या मी न्यू डिझायनरवालीकडे गेली माझ्या एंगेजमेंटच्या आदल्या दिवशी तिचा ब्लाऊज तरीही रेडी नव्हता. रेडी झाल्यावर मी तिथे 1.5 तास थांबले. मी तो ब्लाऊज 2दा नाही 3दा नाही 5 वेळा वेअर करून बघितला आणि मी तिला सांगितलं की इथे क्रीजेस आहेत, हे कसं जाणार. अँड शी वॉज लाईक इथून हे वर्क आहे ना, हे वर्क तुम्ही आम्हाला करायला सांगितलेलं म्हणून हे क्रीजेस आले, ती आमची चुकी नाही आहे. सो दॅट इज अ कम्प्लीट डिफरंट पार्ट. ती माझी चुकी होती की एका नवीन डिझायनरकडे मी गेले आणि मी तिचं वर्क पाहिलं नव्हतं आणि मला पण खूप घाई होती. तर मला ह्याच्यात तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की जेव्हा तुमचा हा स्पेशल मोमेंट असेल तेव्हा कोणत्याही नवीन डिझायनरकडे किंवा टेलरकडे जाऊ नका. तुमची जी आहे डिझायनर तिला कॉल करा की माझी एंगेजमेंट आहे नेक्स्ट 2 मंथ्समध्ये, तू अवेलेबल आहेस ना, आणि तिला तुम्हाला जसं ब्लाऊज आहे तसं स्टिच करून तिच्याकडूनच मिळेल. अदरवाईज सो द थर्ड मिस्टेक विच आय डिड वॉज रिंग. आता रिंगच्या वेळेला असं झालं की मी तनिष्कमधून एक रिंग चूज केलेली आणि ती रिंग होती सिल्वर आणि गोल्डमध्ये आणि आम्हाला हवी होती फुल्ली गोल्डमध्ये. सो मी त्यांना म्हणाले की मला ही गोल्डमध्ये पूर्ण करून मिळेल का. ते म्हणाले मिळेल आणि मला माझ्या डोक्यात जी रिंग होती तर मला असं वाटलं की तशीच ही बनेल जसं मी माझ्या डोक्यात विचार केलेला. बट दॅट डिडंट हॅपन आणि मला एंड टाईमला जाऊन ब्लू स्टोनमधून रिंग घ्यावी लागली विच वॉज नाईस. इथे म्हणजे छान आहे, खूप छान होती ही रिंग, खूप छान आहे. पण असं झालं की एंड मुमेंटला मी त्यांना सांगितलं की ही रिंग मला तुम्ही सिल्वरची गोल्डमध्ये बनवून द्या आणि ती गोल्डमध्ये एकदम गंडली, म्हणजे नाही दिसतच नव्हती ती छान. सो मला ती आवडलीच नव्हती आणि मी त्यांना म्हणाले की दुसरी मी कोणती रिंग चूज करू शकते का. ते म्हणाले करू शकता पण त्याला अजून 18 दिवस लागणार आणि
माझ्या एंगेजमेंटला जेमतेम 10 दिवस बाकी होते. वी वर सो कन्फ्युज्ड की आता काय करावं, आणि मी पटकन ब्लू स्टोनमध्ये गेले आणि लकीली मला माझ्या साईजची रिंग मिळाली. अँड देन एव्हरीथिंग वॉज फाईन. बट असं तुम्ही करू नका. तुम्हाला जर तुमच्या चॉईसची रिंग हवी असेल, कस्टमाइज करून घ्यायचं असेल, तर आय थिंक 3-4 मंथ्स आधी जा. बिकॉज तनेश हॅज अ व्हेरी गुड कलेक्शन. त्यांच्याकडे आता कपल रिंग्सचे पण कलेक्शन आहेत. जरी तुम्हाला तुमच्या साईजेसचे करून घ्यायचं असेल तर आय थिंक दे टेक 14 to 18 days. सो मेक शुअर की तुम्ही थोडंसं आधी जा, आणि म्हणजे तुम्हाला तुमच्या आवडीच्या गोष्टी मिळतील. असं नको व्हायला की लास्ट मोमेंटला गेलात आणि जे आहे ते तुम्हाला घ्यावं लागलं. सो या, फोर्थ मिस्टेक विच आय डिड वॉज मेकअप. आता छान होती माझी मेकअप आर्टिस्ट, वॉज व्हेरी गुड, व्हेरी नाईस. असं काही टँट्रम्स नव्हते, काहीच नव्हतं. बट प्रॉब्लेम वॉज की माझा मेकअप डल होत गेला. जसं जसं फंक्शन एंड व्हायला आलं, माझा मेकअप डल झाला. मला खूप सारे रिव्ह्यूज पण मिळाले की मेकअप खूप डल वाटत होता, स्टार्टिंगला छान वाटत होता. आता हे जेव्हा मी तिला कन्वे केला हा मेसेज, मी तिला रिव्ह्यू दिलं, तेव्हा ती मला म्हणाली की हे यामुळे झालं आहे की जेव्हा आपला स्किन टोन असतो, त्याच स्किन टोनचा आपण जेव्हा मेकअप करतो तेव्हा तो लास्टला डल होत जातो. सो मी यातून हे शिकले. म्हणजे मला तुम्हाला हे सांगायचं आहे की जेव्हा तुमची कोण मेकअप आर्टिस्ट असेल, तिच्याकडून सुद्धा तुम्ही तिला हे माझं एक्झाम्पल देऊ शकता की बाबा माझ्या स्किन टोनचा केला की तो मेकअप डल होणार आहे का, किंवा जर तसं असेल तर मला वन स्किन टोन हायर असा मेकअप किंवा फाउंडेशन असं तिला तुम्ही लावायला सांगू शकता. ही माझी एक चुकी झाली की मी तिला सांगितलं की मला खूप असं गॉडी मेकअप नको आहे, मला खूप सटल ठेवायचं आहे. हे नका सांगू, बिकॉज त्यांना माहिती असतं ते त्यांचं काम बरोबर करत असतात. सो आपण जेव्हा त्यांना हे सांगतो तेव्हा कुठेतरी ते कॉम्प्रोमाइज करतात आणि कुठेतरी गोष्टीनंतर आपल्यालाच प्रॉब्लेमॅटिक होऊन जातात. तुम्ही तिला सिलेक्ट केलं काहीतरी तिचं काम बघूनच तुम्ही तिला सिलेक्ट केलं आहे, राईट? सो ती तुमच्यासाठीही तेवढं छान करणार आहे. द लास्ट मिस्टेक आय टेल यू, ही मिस्टेक नाही आहे. म्हणजे हे मी माझ्याच एक्सपिरियन्सने तुम्हाला सांगते की साडी सिलेक्शन, जेव्हा तुम्ही साडी सिलेक्ट करता, ऑफकोर्स मुलाकडच्यांनी सांगितलेलं असतं की ग्रीन साडी हवी आहे. सो मेक शुअर तुम्ही टिपिकल साडीज चूज नका करू. म्हणजे काठपदरची साडी, आता काठपदर सगळेच घालतात. सो तुम्ही अशी साडी चूज करा जी तुम्ही नंतर फंक्शन्सला सुद्धा घालू शकाल. आता माझी ही साडी ही होती, ही मी घेतलेली भरत क्षेत्रमधून. तुम्हाला जर लिंक किंवा काय हवं असेल, कोणत्याही गोष्टीची तुम्हाला लिंक हवी असेल, माझी एंगेजमेंट व्हिडिओ बघा. माझी एंगेजमेंट व्हिडिओसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे, ती बघा. तुम्हाला कोणत्याही गोष्टीची लिंक, कोणतेही क्वेश्चन्स असतील तुम्ही मला विचारू शकता. बी इट कम्प्लिटली फ्रॉम द व्हेन्यू ऑर रिंग सिलेक्शन ऑर साडी ऑर ब्लाऊज, तुम्ही मला काहीही विचारू शकता. सो साडीच्या वेळेला मी ही साडी चूज केली आणि खूप डिसेंट आणि छान साडी आहे. ही अशी टिपिकल साडी नाही आहे की मी कुठे बाबा घालूच नाही शकणार, ही माझ्या एंगेजमेंटची साडी आहे. की बिकॉज साड्या पडून राहतात आणि त्या आपण घालत नाही आणि मग त्या वेस्ट जातात. सो मला एवढंच म्हणायचं आहे की साडी चूज करताना जस्ट मेक इट जी ट्रेंडिंग साडी असेल ती थोडीशी चूज करा, जी काठपदर नाही बट थोडीशी ट्रेडिशनलसुद्धा दिसेल. अँड यू कॅन पेअर इट विथ एनी ऑफ द ब्लाउजेस. आय फील तुम्ही सुद्धा असे कोणते मिस्टेक्स तुमच्या एंगेजमेंटला किंवा लग्नात केल्या असतील तर कॉमेंट्समध्ये मला सांगू शकता. आणि कारण माझंसुद्धा लग्न आहे डिसेंबरमध्ये, सो मीही शिकू शकेन. आणि ज्या मुलींची एंगेजमेंट आहे, लग्न आहे, त्यांनासुद्धा थोडी हेल्प होईल की कोणत्या मिस्टेक्स करू नयेत. ऑल्सो सबस्क्राईब करा आमच्या पेजला. आमचं कपल पेज आहे दो कदम नावाचं. प्लीज डू सबस्क्राईब आणि मला नक्की सांगा की नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला काय जाणून घ्यायला आवडेल. Thank you. Bye.